हॅलो या ठिकाणी के श्री जय भवानी क्रिकेट क्लब आयोजित करपुडे प्रीमियर लीग या ठिकाणी उपस्थित मान्यवर श्री प्रतीक शेठ देसाई भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष रत्नागिरी यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो। तसेच श्री हरीजी महादेव वेद्रे साहेब पोलीस पाटील व युवा नेतृत्व अध्यक्ष युवा प्रतिष्ठान रत्नागिरी कार्याध्यक्ष रत्नागिरी डेटा एंट्री ऑपरेटर संघटना हे या ठिकाणी उपस्थित आहेत। त्यांचे या ठिकाणी मी स्वागत करतो। तसेच या स्पर्धेमध्ये एक्झिबिशन मॅच झाली होती, यामध्ये विजेता ठरला होता तो रेस्ट ऑफ मासेभाव संघ। मी या रेस्ट ऑफ मासेभाव संघाच्या खेळाडूंना विनंती करतो की त्यांना सन्मान चिन्ह देऊन मेडल देऊन त्यांचा गौरव करण्यात यावा। रेस्ट ऑफ मासेभाव संघाचे लगेच सन्मानित करायचं आहे। अविनाश धनावडे यांना मेडल देऊन गौरवण्यात येत आहे। सुशांत धनावडे प्रणव धनावडे अमित धनावडे आकाश धनावडे अमित सुरेश धनावडे दिनेश धनावडे अमित धनावडे संकेत धनावडे महेश धनावडे अभिषेक धनावडे धन्यवाद। यानंतर या टुर्नामेंटचा उत्कृष्ट फलंदाज ठरलाय तो LIC वॉरियर्स संघाचा स्वप्नील ठीक। उत्कृष्ट फलंदाज त्याला मेडल आणि ट्रॉफी देऊन त्याचा गौरव करावा। उत्कृष्ट फलंदाज स्वप्नील ठीक LIC वॉरियर्स संघाचा। उत्कृष्ट फलंदाज या टुर्नामेंटचा स्वप्नील ठीक। फायनलच्या सामन्याचा सामनावीर जातोय तो बन्नी तांबे प्रणय नायसर संघाचा बन्नी तांबे। बन्नी तांबे फायनलच्या सामन्याचा सामनावीर आहे बन्नी तांबे। जी टोपी दिली ती अविनाश धनावडे यांनी आणि मेडल प्रदान केले DS स्पोर्ट यांच्याकडून।
या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय तो प्रणय नाश्ता संघाचा आदित्य धनावडे कापरेवाडी। सुरेखा गोलंदाजी आदित्य धनावडे कापरेवाडी बेस्ट बॉलर या स्पर्धेचा। या स्पर्धेचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय तो LIC वॉरियर संघाचा संघ मालक वैभव धनावडे। अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहावयास मिळालं LIC वॉरियर संघाच्या या संघ मालकाकडून। आणि या टुर्नामेंटचा एक मोठा किताब मानला जातो तो मालिकावीर कोणाचं नाव असेल आणि तुमच्या पसंतीतून नाव आलेलं आहे तोच गेल्या वर्षी मागच्या वर्षीचा सामनावीरचा खेळाडू आशु मोहिते या स्पर्धेचा मालिकावीर। आशु मोहिते या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांक ठरलेला आहे। इशिका फायटर्स मी संघ मालक सुधीर खापरे यांना विनंती करतो की 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे। सुधीर खापरे दोन शब्द मोलाचे आहेत। मी प्रतीक्षित देसाई आणि हरिचंद्रजी वेद्रे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी चतुर्थ क्रमांकाची ट्रॉफी आणि कॅश प्राइज सुधीर खापरे यांच्या हाती सुपूर्द करावी। ज्यांनी या स्पर्धेमध्ये ट्रॉफ्या आम्हाला दिल्या होत्या ते हरिचंद्रजी वेद्रे साहेब चतुर्थ क्रमांक। 2 मिनिटं हरिचंद्रजी वेद्रे साहेब जरा खेळाडूंना शुभेच्छा द्या। जय भवानी क्रिकेट क्लब आयोजित भव्य 30 यार्ड स्पर्धा आणि या स्पर्धेचा अंतिम दिवस आणि अंतिम दिवशी प्रणय 9 स्टार याने प्रथम पारितोषिक पटकावले आहे आणि द्वितीय पारितोषिक LIC वॉरियर्स तसेच तृतीय पारितोषिक बंटी स्पोर्ट्स आणि चतुर्थ पारितोषिक इशिका फायटर्स या सर्व संघांचे मी खूप अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा देतो। तसेच याही पुढे त्यांनी अशाच प्रकारचे खेळ आणि आपली कामगिरी आपल्या वैयक्तिक जीवनात सुद्धा करायचे अशा प्रकारे सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो। थांबतो। जय हिंद जय महाराष्ट्र। यानंतर श्री प्रतीक्षित देसाई आपलं मनोगत व्यक्त करतील। क्रिकेट क्लब आयोजित एक भव्य नाईट क्रिकेट स्पर्धा करपुडे प्रीमियर लीग या लीगला उपस्थित सर्व आपले खेळाडू मगाशी मी सगळ्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा दिल्यातच परत एकदा देतो। विजेता आणि उपविजेता तुम्ही दोन्ही संघांचे खूप अभिनंदन। अशाच प्रकारे आपल्या आयुष्यात सुद्धा यशस्वी वाटचाल तुम्ही करत राहा।
आणि एक धनावडेवाडीला एक माझ्याकडून संपूर्ण मंडळाला खूप खूप शुभेच्छा असतील. दरवर्षी प्रमाणे यावर्षी आणि यावर्षी देखील त्यांनी एक उत्कृष्ट नियोजन इथे केलंय. आता पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं बघायला मिळेल, नवीन काहीतरी बघायला मिळेल आणि दरवर्षी काहीतरी नवीन नवीन ते करत असतात. आणि एक नंबर आपल्या करबुड्यातली एक नंबर टीम म्हणायला पण हरकत नाही. मी जिथे जातो तिथे धनावडेवाडीचं नाव खूप चर्चेत आहे. बऱ्यापैकी आपल्या संपूर्ण दशक्रोशीत एक उत्कृष्ट असं उदाहरण आपल्याच गावातल्या आपल्या वाडीतल्या मुलांचं आहे आणि त्यांची एकी पण बघितले थोडेसे किती आपल्या जरी काही ठिकाणी हार आली तरी पण ते सगळे अगदी एकत्रित पचवतात आणि एकत्र अजूनही एकत्रित राहून ते आपला संघ पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या होऊ देत. अशाच प्रकारे आपण सर्व मगाशी सांगितल्याप्रमाणे एकत्र राहूनच त्याच्या पुढची वाटचाल आपण एकत्र एक मित्र म्हणून करू. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि सर्व आपल्या विजेता आणि उपविजेता संघाचे पुनश्च एकदा अभिनंदन. धन्यवाद. धन्यवाद साहेब. यानंतर या स्पर्धेचा तृतीय क्रमांक आहे तो बंटी स्पोर्ट संघ मालक राजन धनावडे यांचा संघ आहे. मी राजन धनावडे यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे. आपलं मनोगत व्यक्त करा. 2 शब्द व्यक्त करायचे आहेत. राजन धनावडे क्लिअर आले तरी चालतील. आपला फोटो येईल एक. बंटी स्पोर्ट खेळाडू आपण आलात तरी चालेल. या लगेच. बंटी स्पोर्ट संघाचे खेळाडू सर्व टीमनीच या लगेच. आपण कॅश प्राइज आणि तृतीय क्रमांक ट्रॉफी या ठिकाणी जाते बंटी स्पोर्ट संघाला प्रदान करतील हरिचंद्रजी वेद्रे साहेब आणि प्रतीक्षेट देसाई. यानंतर या स्पर्धेचा उपविजेता संघ ठरलेला आहे तो मागच्या वर्षी ज्यांना सेमीफायनल मध्ये पराभूत झाला होता, परंतु या वर्षी मात्र या संघाला फायनल मध्ये पराभव पत्करावा लागला होता तो LIC वॉरियर्स संघ. वैभव धनावडे यांच्या संघ मालकीखाली खेळत असणारा संघ. सर्व खेळाडू या सगळेच्या. LIC वॉरियर्स वैभव धनावडे यांच्या संघ मालकीखाली खेळत असणारा हा संघ आहे. एक सुरेख शांत संयमी संघ मालक या ठिकाणी पाहावयास मिळतील ते वैभव धनावडे आपल्या खेळाडूंना या ठिकाणी सळमिसळ करत असतात. LIC वॉरियर्स. मी वैभव धनावडे यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. वैभव धनावडे. हॅलो. थोडा घसा बसलाय. बॅड लक म्हणावं लागेल. म्हणायला गेलं तर विजय संघ आहे प्रणय नायस्टार उत्कृष्ट खेळ खेळला. सर्व मुलांचे पण अभिनंदन. तसेच थोडीशी प्रगती झाली. गेल्या वर्षी आम्ही 4th क्रमांकावरती राहिलो होतो. यावर्षी उपविजेता. योगायोगाने पुढच्या वर्षी विजेता पण होईल. पण थोडे आमची मुलं थोडी नाराज झाली, थोडीशी नर्वस झाली. पण त्यांना सांगू इच्छितो, मुकेश असू दे किंवा योगेश, अभिजित, आपला अंकु, संतोष, स्वप्नील या सर्वांनी उत्कृष्ट खेळ खेळला. माझ्या टीमसाठी जोमाने आणि तटून ह्या मैदानामध्ये उत्कृष्ट पद्धतीने या खेळाचं प्रदर्शन दाखवलं. नेहमी तुम्ही माझ्या स्मरणात राहाल यापुढेही कधीही. ओके, थँक्यू. धन्यवाद वैभव धनावडे. यानंतर प्रणय नायस्टार संघाचा संघ मालक प्रणय पाचकुडे याला विनंती करतो की त्यांनी कृपया आपलं मनोगत पहिलं व्यक्त करायचं आहे. प्रणय पाचकुडे.
महालक्ष्मी बॉईज चे मनापासून आभार. त्यांनी सलग दुसऱ्या वर्षी ही स्पर्धा भरवली, कारण ही 2 वर्ष स्पर्धा सलग भरवणं हे साधी सोपी गोष्ट नाही आहे. ते मनापासून आभार. आणि गेल्या वर्षी हरलो होतो फायनल, पण यंदा जिंकलो. संपूर्ण टीमचे खूप आभार माझ्या. प्रतीक्षित देसाई यांचं आपल्याला सहकार्य आहे त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार. धन्यवाद प्रणय. मी मान्यवरांना विनंती करतो की यांच्या संघाला सन्मान मेडल देऊन त्यांना गौरवण्यात यावं. सगळे खेळाडू एका रांगेत या पटपट. संघ मालक प्रणय पाचकुडे पटपट या, एका लाईनीत उभे राहा. संघ मालक प्रणय पाचकुडे, आशु मोहिते गळ्यातच राहू द्यात. विशाल चित्तप, बन्नी तांबे, मोहिते सुशील मोहिते, आदित्य धनावडे खापरेवाडी, सनी तांबे, संदेश पाचकुडे, आयकॉन खेळाडू आशु नेवरेकर. आणि मी सर्व प्रणय नाश्ता संघाच्या खेळाडूंना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती विजेता ट्रॉफी स्वीकारायची आहे. या वर्षीचा हरिचंद्र वेद्रे साहेब प्रतीक्षित देसाई यांच्या हस्ते रोख रक्कम आणि विजेता चषक या ठिकाणी दिलं जात आहे. सर्व ट्रॉफ्या या ठिकाणी लाभल्या होत्या त्या हरिचंद्रजी वेद्रे साहेब यांच्याकडून. तसेच या स्पर्धेसाठी कॅश प्राइज प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी दिलंय ते प्रतीक्षित देसाई यांच्याकडून. त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार. या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे अथर्व पाचकोडे यांना या ठिकाणी मेडल देऊन गौरवण्यात यावं. अथर्व पाचकोडे जरा लगेच या. अथर्व पाचकोडे, अथर्व पाचकोडे नेहमी या ठिकाणी वेळोवेळी सहकार्य करतात आम्हाला. धन्यवाद. या ठिकाणी हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि केपीएल पर्व दुसरे समाप्त झालेला आहे असं जाहीर करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.